नाशिक जिल्हा शेतकरी संघटनांच्या समन्वय समितीच्या वतीने उद्या दिनांक 29 ऑगस्ट रोजी नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन केंद्र सरकारने केलेल्या शेतकरी विरोधी कायद्याच्या विरोधात जनजागृती परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। त्याचप्रमाणे केंद्र सरकारने प्रस्तावित वीज बिल कायदा 2020 जो होता तो कायदा सुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे। म्हणून शेतकरी विरोधी 3 कायदे त्याचप्रमाणे प्रस्तावित वीज बिल कायद्याच्या विरोधात नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संघटनांच्या वतीने शेतकरी जनजागृती परिषद आयोजित करण्यात आलेली आहे। या संदर्भात गेले 1 महिनाभर गावागावात जाऊन त्या संदर्भात जागृती केलेली आहे। म्हणून उद्या नाशिक शहराला जोडणाऱ्या 9 रस्त्यावरून शेतकरी येणार आहेत। सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण रहदारीस अडथळा येणार नाही या प्रकारचं आपण नियोजन करावं। त्याचप्रमाणे आपले वाहनं अतिशय योग्य पद्धतीने सर्व नाशिक रोड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार तळ सिन्नर फाटा या ठिकाणी 11:30 वाजता आपल्याला पोहोचायचं आहे। आणि ह्या सर्व जनजागृतीतून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना होणाऱ्या परिणामांची जाणीव करून देण्याचा हेतू या परिषदेच्या मागे आहे। या परिषदेसाठी अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा उपस्थित राहणार आहेत, मंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत, माजी मंत्री उपस्थित राहणार आहेत। म्हणून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या परिषदेला उपस्थित राहून आपली भागीदारी करावी आणि शेतकरी विरोधात जे कायदे झालेले आहेत हे कायदे समजून घेऊन येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभं करण्याच्या दृष्टिकोनातून भागीदारी करावी असे आवाहन नाशिक जिल्हा शेतकरी संघटना समन्वय समितीच्या वतीने करीत आहे।